पृथ्वीवरील एकुलता एक असा जीव आहे जो कधीच मरत नाही, तो अमर आहे। हा जगातला एकुलता एक असा जीव आहे जो कधीच मरत नाही, त्यामुळे या जीवाच्या वयाचा अंदाज लावला जाऊ शकत नाही। या जीवाची खासियत आहे की या सेक्शुअली मॅच्युअर झाल्यानंतर तो पुन्हा कमी वयाच्या स्टेजमध्ये येतो, त्यानंतर पुन्हा विकसित होतो, असं सतत होत राहतं। त्यामुळे हा जीव बायोलॉजिकली कधीच मरत नाही। या जीवाचं नाव आहे ट्युरिटॉप्टिस डॉर्वी। हा जीव एक जेलीफिशची प्रजाती आहे। याला अमर जेलीफिशही म्हटलं जातं। याचा आकार फार छोटा असतो। हे जेव्हा पूर्णपणे विकसित होतो तेव्हा त्यांचा व्यास 4.5 मिलीमीटर होतो। ही जेलीफिश मांसाहारी असते, त्यासोबतच माशांची अंडी आणि छोटे मोल्स खाते। ते आपल्या सोंडेने शिकार करतात। त्यांच्यासोबत फार काही कुणाला समजलं नाही, कारण त्यांचा आकार फार लहान असतो आणि पारदर्शी असतो। हा जीव स्वतःला नव्या रूपात बदलतो आणि त्यामुळे वयाची माहिती मिळत नाही, पण त्यांची लाईफ सायकल छोटीच असते। जर समुद्राचं तापमान 20 ते 22 डिग्री असेल तर ते 25 ते 30 दिवसात वयस्क होऊन पुन्हा पिल्ल बनतात। जास्तीत जास्त जेलीफिशचं वय ठरलेलं असतं। त्या काही तासच जिवंत राहतात किंवा काही महिने। मात्र ट्युरिटॉप्टिस डॉर्वी एकुलती एक अशी प्रजाती आहे जी अमर आहे।